श्री दत्तमाला मंत्र हा एक अत्यंत चमत्कारी मंत्र आहे श्री दत्तात्रय उपनिषदातील दत्तमाला हा जवळपास सर्व दत्त भक्तांना अतिशय प्रिय व सुपरिचित आहे काही बीज मंत्र व शब्द यांची अतिशय उत्तम सांगड घालून हा मंत्र बनविला असून तो स्तोत्रासारखा दिसत असला तरी एक सबंध मंत्र आहे संपूर्ण दत्तमाला मंत्राची आवर्तने करून पादुकांवर अभिषेक करण्याची परंपरा दत्त संप्रदायात आहे श्री दत्तात्रय हे दैवत वरवर पाहता वैराग्यदर्शक निसंग व अलिप्त असले तरी सामान्य संसारी जनांना व्यावहारिक अडीअडचणी विवंचना अनारोग्य तणाव व नकारात्मकता यांचे परिणाम कमी होण्यासाठी श्री दत्तमाला मंत्र अतिशय उपयुक्त व प्रभावी ठरतो सर्वसिद्धी यश कीर्ती आयु व आरोग्य या सर्वात यश मिळवण्यासाठी हा मंत्र जपला जातो श्री दत्तमाला मंत्र ओम नमो भगवते दत्तात्रे स्मरणमात्र संतुष्टाय महाभयनिवारणाय महाज्ञानप्रदाय चिदानन्दात्मने बालोन्मतपिशाचवेषाय महायोगिने अवधूताय अनसूयानन्दनवर्धनाय अत्रिपुत्राय ॐ भवबन्धविमोचनाय आं असाध्यसाधनाय ह्रीं सर्वविभूतिदाय क्रौं असाध्याकर्षणाय ऐं वाक्प्रदाय क्लीं जगत्त्रयवशिकरणाय सौहसर्वमनःक्षोभणाय श्रीं महासम्पत्प्रदाय ग्लौं भूमण्डलाधिपत्यप्रदाय द्रां चिरञ्जीविने वषट् वशिकुरु वशिकुरु वंशट् आकर्षय आकर्षय हुं विद्वेषय विद्वेषय फट् उच्चाटय उच्चाटय ठः ठः स्तम्भय स्तम्भय खें खें मारय मारय नमः सम्पन्नय सम्पन्नय स्वाहा पोषय पोषय परमन्त्र परयन्त्र परमन्त्रपरयन्त्रपरतन्त्राणि छिन्धिन् चिंधी। छिन्धि निवारय निवारय व्याधिन् विनाशय विनाशय दुःखं हर हर दारिद्र्यं विद्रावय विद्रावय देहं पोषय पोषय चित्तं तोषय तोषय सर्वमन्त्रस्वरूपाय सर्वयन्त्रस्वरूपाय सर्वतन्त्रस्वरूपाय सर्वपल्लवस्वरूपाय ॐ नमो महासिद्धाय स्वाहा अवधूतचिन् न श्री दत्ता